नमस्कार, मी रुपाली। तर मी आज आलेले आहे जुन्या बाजारात। पुण्यात मंगळवार पेठेत हा जुना बाजार भरतो, तर आठवड्याच्या बुधवारी आणि रविवारी हा बाजार भरला जातो। तर इथे अगदी कागदापासून ते इलेक्ट्रॉनिक गोष्टी, जिमच्या वस्तू आणि तांबे पितळ्याची लोखंडाची भांडी जुन्या बाजारामध्ये मिळतात। तर ही सगळे अँटिक पीस असतात, जुनी भांडी असतात। तर आपल्या रेसिपीसाठी काही भांडी इथून मी खरेदी करावी असा विचार करून इथे आले होते। सर्व भांडी मी इथं पाहिली, तर मला इथं जी भांडी आहेत ती खूप महाग वाटली। म्हणजे अगदी चमच्याची किंमत 500-600 रुपये इथे होती। इथे अगदी मसाल्याच्या डब्यापासून आपला पानाचा जो डब्बा असतो त्या सर्व गोष्टी आहेत। खूप अँटिक पीस इथं आहेत। तुम्हाला जर अँटिक पीस इथं खरेदी करायचे असतील तर ही जागा योग्य आहे। तर तुम्हाला जर रेग्युलरची भांडी इथं खरेदी करायची असतील तर इथं ती खूप महाग आहेत। तर मनात असा विचार आला की ह्याच किमतीमध्ये मी नवीन भांडी खरेदी करू शकेल, म्हणून मी पुण्यातील जिथं तांब्या पितळाचे होलसेल मार्केट आहे तिथून काही भांडी खरेदी केली। तर ती भांडी मी कोणकोणती खरेदी केली, किती किमतीत केली, ह्याचा व्हिडिओ मी बनवणार आहे। जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा। आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका। आणि नक्की जुन्या बाजाराला एकदा भेट द्या, तिथं अँटिक वस्तू पाहण्यासारख्या खूप आहेत आणि पाहूनच मन तृप्त होतं।